नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मॅथ्स क्लासरूममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी वाघ, सहाय्यक शिक्षक श्री वसंतराव जयवंतराव देशमुख हायस्कूल कोल्हापूर. आज या व्हिडिओमध्ये 10th मॅथ्स पार्ट 1 मधील फर्स्ट चॅप्टर लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स या चॅप्टरमधील सेकंड व्हिडिओ पाहतोय. यामध्ये प्रॅक्टिस सेट 1.2 ज्यावर सायमल्टेनियस इक्वेशन्स ग्राफिकली कशी सोडवायचे ते पाहणार आहोत. So let's get started. Okay. At first 9th स्टँडर्ड मध्ये ग्राफ विषयी आपण जी माहिती मिळवलेली आहे ती थोडीशी रिकॉल करून घेऊया. ग्राफ पेपर काढत असताना साहजिकच आहे जो हॉरिझॉन्टल ॲक्सिस असतो तो एक्स ॲक्सिस असतो. एक्स ॲक्सिस लिहा किंवा एक्स डॅश असं लिहितो आपण. जो व्हर्टिकल ॲक्सिस आहे तो वाय ॲक्सिस, जिथं आपण वाय डॅश असं लिहितोय. ह्या दोन्ही ॲक्सिसवर आपण 1-1 सेंटीमीटरवर आपण ज्या खुणा घेतलेल्या आहेत ते अंक घेतलेले आहेत. म्हणून आपण इथं स्केल लिहित असताना स्केल ऑन बोथ ॲक्सेस 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 1 युनिट. त्यामुळे एखादा ग्राफ प्लॉट करत असताना किंवा त्याचं ऑब्झर्वेशन करत असताना दोन गोष्टी लक्षात असू द्यात. हॉरिझॉन्टल एक्स ॲक्सिस, व्हर्टिकल वाय ॲक्सिस यांचा जो ओरिजिन आहे तो ओ, तो 0 0 आहे, त्याचे कोऑर्डिनेट्स असतात. राईट साईडला पॉझिटिव्ह नंबर, लेफ्ट साईडला निगेटिव्ह नंबर. हे हॉरिझॉन्टलच्या बाबतीत झालं. व्हर्टिकल ॲक्सिसच्या बाबतीत अप्पर पार्ट जो येतो तो पॉझिटिव्हमध्ये येतो आणि हा जो लोअर पार्ट येतो तो निगेटिव्हमध्ये येतो. या पद्धतीनं हे जे आपण ॲक्सिसवर कोऑर्डिनेट लिहायचे आहेत ते आपल्याला लक्षात येतात. 9वीला सगळ्यात पहिल्यांदा आपण जे ग्राफ पाहिले, मुळात ज्या इक्वेशनचा ग्राफ एक लाईन येते त्याला आपण लिनियर इक्वेशन असं म्हणतो. हे जे ग्राफ आता दिसतात हा एक ग्राफ दिसतो, म्हणजे ही लाईन जी दिसते ज्या ग्राफचं नाव दिलेलं आहे वाय इज इक्वल टू 2, म्हणजे याच्यामध्ये एकच लेटर आहे, एकच व्हेरिएबल आहे ते म्हणजे वाय. जेव्हा एका व्हेरिएबलमध्ये असतं इक्वेशन त्यावेळी ते एक स्ट्रेट लाईन येतं याच्यामध्ये. इथं वाय इज इक्वल टू 2 हा जो ग्राफ आहे तो वाय इज इक्वल टू 2 आहे म्हणून तो एक्स ॲक्सिसला पॅरलल आहे. हा जो व्हर्टिकल लाईन आहे हा ग्राफ x - 2 म्हणजे तो वायला पॅरलल आहे. किंवा आपण असं म्हणू शकतो x इज इक्वल टू 2 हा जो ग्राफ येतो तो x च्या 2 ह्या कोऑर्डिनेटमधून जातो. किंवा y इज इक्वल टू 2 हा जो ग्राफ जातो तो y च्या 2 मधून जातो. समजा मी इथून एखादा असा हा ग्राफ काढला जो y ॲक्सिसच्या -3 या कोऑर्डिनेटमधून, म्हणजे त्याला आपण जर कोऑर्डिनेट त्याचा सांगायचं म्हटलं तर 0 - 3 असं सांगू, परंतु तो y ॲक्सिसच्या -3 मधून जातो. म्हणून आत्ता ही मी जी लाईन काढलेली आहे याचं इक्वेशन जर आपल्याला सांगायचं झालं तर y इज इक्वल टू -3 होईल. समजा मी अजून एखादा इथं ग्राफ काढला, समजा हा तो y च्या 4 मधून जातोय, याचा अर्थ त्या लाईनचं इक्वेशन जे असेल ते y इज इक्वल टू 4 असेल. हे झाले हॉरिझॉन्टल जे एक्स ॲक्सिसला पॅरलल असतात ते y इज इक्वल टू डॉट या फॉर्मॅटमध्ये असतात. जसं की या या लाईनचं इक्वेशन झालं y इज इक्वल टू 2, हा y इज इक्वल टू 4, हा y इज इक्वल टू -3. त्या पद्धतीने जर आपण व्हर्टिकल लाईन्स काढल्या, सपोज एखादी लाईन जी एक्सच्या -4 मधून पास होत आहे म्हणून या लाईनला x इज इक्वल टू -4 म्हणणार. समजा ती एक्सच्या 5 मधून जात असेल तर आपण याला x इज इक्वल टू 5 असं म्हणणार. x इज इक्वल टू 5 म्हणणार. म्हणजे y ॲक्सिसला जर पॅरलल असेल तर ती एक्सच्या फॉर्मॅटमध्ये असते, म्हणजे x इज इक्वल टू a अशा पद्धतीने आपण म्हणतो. म्हणजे एक्स ॲक्सिसला पॅरलल असेल तर y इज इक्वल टू डॉट आणि y ॲक्सिसला पॅरलल असेल तर x इज इक्वल टू डॉट. या पद्धतीने आपण ही जी ग्राफ पाहिलेले आहेत ते एका व्हेरिएबलचे पाहिले. जर एकाच इक्वेशनमध्ये 2 व्हेरिएबल असतील तर त्याचा जो ग्राफ पाहिला तो कसा पाहिला पहा. हे सर्व 9वीचा पार्ट आपण पाहतोय त्यावेळी आपण असे ग्राफ पाहिले. इथे एक उदाहरण सोडवूनच दिलेलं आहे डायरेक्ट. 2x - y इज इक्वल टू 4 या इक्वेशनचा ग्राफ इथं दिलेला आहे. थोडंसं आठवतंय का पहा, 9th स्टँडर्डमध्ये आपण काय करत होतो, याचा ग्राफ काढत असताना आपण एक्सची व्हॅल्यू कन्सिडर करून वायची मिळवत होतो किंवा वायची कन्सिडर करून एक्सची मिळवत होतो. असे किमान 3 पॉईंट आपण मिळवायचो. इथं 4 मिळवून दाखवलेले आहेत. आणि हे जे 4 पॉईंट आहेत ते जर आपण एकाच ग्राफ पेपरवर प्लॉट केले आणि त्यामधून पास होणारी जर लाईन काढली तर ती लाईन म्हणजे या इक्वेशनचा ग्राफ आहे असं म्हटलं जातं. ग्राफ काढण्यासाठी 2 पॉईंट सुद्धा पुरेसे असतात, परंतु 2 पॉईंटमध्ये एक जरी पॉईंट चुकला असेल तर आपला ग्राफ बरोबर आहे का चूक आहे हे लक्षात येत नाही. यासाठी आपण मिनिमम 3 पॉईंट घ्यायचे आहेत, जेणेकरून त्या 3 पॉईंटमधून एकच लाईन जर जात असेल तर आपला ग्राफ हा बरोबर आहे.
इथं हे जे पॉईंट्स दाखवलेले आहेत तो 0 -4 2 0 3 2 -1 -6 या पद्धतीने ह्या चारही पॉईंटमधून एक लाईन गेलेली आहे. तुमची एक पॉईंट जरी साईडला जात असेल तर एक तर तुमचं कुठेतरी कॅल्क्युलेशन चुकलेलं आहे. मग आता आपण या वर्षी काय शिकणार आहोत पहा. जी सायमल्टेनियस इक्वेशन्स असतात, हे जे लिनियर इक्वेशन आहे 2 व्हेरिएबल मधलं, अशी जेवढी 2 इक्वेशन देतात तेव्हा ती सॉल्व्ह करायची म्हणजे नेमकं काय करायचं पहा. समजा 2 इक्वेशन दिल्या, त्या दोन्ही इक्वेशनचे ग्राफ जर एकाच ग्राफ पेपरवर काढले तर काय होईल पहा. एखादं उदाहरण, अगदी सोडून दिलेलं उदाहरण पाहूया. इथे पुस्तकामध्ये एक सॉल्व्ह केलेलं इक्वेशन x + y = 4 हे फर्स्ट इक्वेशन आहे, 2x - y = 2 हे सेकंड इक्वेशन आहे. मग ह्या दोन्ही इक्वेशनचे ग्राफ प्लॉट करण्यासाठी हे टेबल बनवून घेतलेलं आहे. म्हणजे या इक्वेशनचा हा टेबल तयार करून घेतला आहे, या इक्वेशनचा हा टेबल तयार करून घेतला आहे. हा टेबल तयार करत असताना x ची व्हॅल्यू कन्सिडर केली तर y ची मिळेल किंवा y ची कन्सिडर केली तर x ची मिळेल. त्यानुसार एक पॉईंट मिळतो. अशा पद्धतीने किमान 3 पॉईंट आपण मिळवायचे म्हणजे एक ग्राफ काढू शकतो. दुसऱ्याचे किमान 3 पॉईंट मिळवायचे, दुसऱ्याचा ग्राफ काढू शकतो. जसं की हा x + y = 4 ह्याचा हा एक ग्राफ काढलेला आहे. 2x - y = 2 याचा हा एक ग्राफ काढलाय. आपण ज्यावेळी ग्राफमध्ये ऑब्झर्वेशन करतो तेव्हा लक्षात घ्या, समजा हा जो पॉईंट आहे जो 4 0 आहे, याचा अर्थ x = 4 आणि y = 0 ह्या व्हॅल्यूनं हे इक्वेशन सॅटिस्फाय होत आहे. म्हणजे या किमती जर आपण या इक्वेशनमध्ये टाकल्या तर दोन्ही बाजू बॅलन्स होत आहे. सेम वे जर इथं पाहिलं, समजा हा 3 4 आहे, हा या लाईनवर आहे, याचा अर्थ या इक्वेशन मध्ये जर x = 3 आणि y = 4 ह्या व्हॅल्यू जर आपण सबस्टिट्यूट केल्या तर हे इक्वेशन सॅटिस्फाय होणार, म्हणजे दोन्ही बाजू बॅलन्स होणार. मग जेव्हा दोन ह्या लाईन इथं इंटरसेक्ट होतात, जो पॉईंट आता सध्या 2 2 असा दिसतोय, हा जो पॉईंट आहे तो दोन्ही ग्राफवर आहे, दोन्ही लाईन्सवर आहे. याचा अर्थ x = 2 आणि y = 2 ह्या व्हॅल्यू दोन्ही इक्वेशन मध्ये जर आपण भरून चेक केलं तर दोन्ही इक्वेशन सॅटिस्फाय होते. मग ज्या सोल्युशनमुळे दोन्ही इक्वेशन सॅटिस्फाय होतात तेच आमचं हे सायमल्टेनियस इक्वेशनचं सोल्युशन असणार आहे. म्हणून ग्राफिकल मेथडनं हे एक्झाम्पल सॉल्व्ह केल्यानंतर यांचा जो पॉईंट ऑफ इंटरसेक्शन असणार आहे त्या पॉईंटचे कोऑर्डिनेट्स म्हणजेच ह्या दोन सायमल्टेनियस इक्वेशनचं सोल्युशन असतं, अशी ही मेथड आहे. म्हणून आपल्याला ह्या मेथडनं उदाहरण सोडवत असताना काय करायचं आहे, फक्त आता मी सेंट्रल आयडिया दिलेली आहे. आपल्याला जी 2 इक्वेशन्स दिलेली असतात त्या 2 इक्वेशनवरून आपण प्रथमतः टेबल बनवायचे आहेत. म्हणजेच आपल्याला ते ग्राफ काढत असताना कोणते पॉईंट प्लॉट करावे लागतील ते किमान 3 पॉईंट आपण शोधून घ्यायचे. म्हणजे एका टेबलचे 3 पॉईंट, दुसऱ्या टेबलचे 3 पॉईंट, म्हणजे दोन्ही इक्वेशनचे 3 3 पॉईंट, आणि ते पॉईंट आपण ग्राफ पेपरवर प्लॉट करून आपण त्याचा ग्राफ बनवायचा. आता प्रत्यक्ष उदाहरणच पाहूया. ओके, द फर्स्ट क्वेश्चन, solve the following simultaneous equations graphically. The first equation is x + y = 0. Second one is the 2x - y = 9. आपल्याला ही जे इक्वेशन्स दिलेले आहेत ग्राफिकल मेथडने सोडण्यासाठी ती लिहून घेऊया. फर्स्ट इक्वेशन जे दिलेलं आहे ते x + y = 0. त्यावर एक आपण टेबल बनवूया जेणेकरून त्या टेबलमध्ये आपण पॉईंट प्लॉट करण्यासाठी व्हॅल्यू मिळवू आणि नंतर ग्राफ काढायचा प्रयत्न करू. जे सेकंड इक्वेशन दिलेले ते मी इथं लिहून घेतोय, 2x - y = 9. आपण x ची व्हॅल्यू कन्सिडर केली तर y ची मिळवणार आहे, जेणेकरून आपल्याला xy हा पॉईंट मिळणार आहे. किंवा y ची व्हॅल्यू कन्सिडर केली तर x मिळवणार आहे, तिथं सुद्धा आपल्याला x आणि y हाच कोऑर्डिनेट मिळणार आहे. म्हणजे x ची कन्सिडर करा किंवा y ची, त्या एक्झाम्पलवर डिपेंड आहे. म्हणजे तो आपल्याला जे सोयीचं होईल त्यानुसार आपण ती व्हॅल्यू कन्सिडर करणार आहे. आता पहिल्या इक्वेशनचा जर विचार केला तर इथं x आणि y दोघांचेही कोएफिशियंट एकच आहेत, त्यामुळे तुम्ही कोणती व्हॅल्यू कन्सिडर करा, काही बिघडत नाही. इथं मी समजा पहिल्यांदा x ची व्हॅल्यू कन्सिडर करतो. इफ x = कोणती व्हॅल्यू कन्सिडर करा, सपोज x = 2, देन आपण जर x 2 कन्सिडर केला तर y आपण याच्यावरून मिळवायचं. म्हणजे इक्वेशन आपलं होतं x + y = 0, दॅट इज मीन्स 2 + y = 0, देअरफॉर वी गेट y = -2. म्हणजे हा +2 इकडे गेला -2 झाला. x 2 कन्सिडर केल्यामुळे y हा -2 मिळालेला आहे, त्यामुळे हा जो पॉईंट होईल तो 2 - 2 हा पॉईंट मिळालेला आहे. आता सेकंड इक्वेशन मध्ये एकदा x मिळवला तर शक्यतो xच मिळवा आणि दुसरा वापरला तरी चालतो. म्हणजे x एकदा कन्सिडर केला तर पुढच्या दोन्ही वेळी xच कन्सिडर केलेलं सोयीचं होईल, जेणेकरून लिहिणं सोयीचं आहे. जसं आपण आता x कन्सिडर केलं, त्याच्या x 2 कन्सिडर केलं, त्याच्याऐवजी एखादा वेगळा अंक कन्सिडर करूया. सपोज x = 3, देन इक्वेशन आपला x + y = 0 आहे, म्हणजे 3 + y, y मीन्स आपल्याला फाइंड आउट करायचं इज इक्वल टू 0.
एक्स प्लस वाय मीन्स 3 प्लस वाय इज इक्वल टू 0. म्हणजे वाय फाइंड आउट करायचं असेल तर 0 मायनस 3 म्हणजे तो -3 येईल. म्हणजे एक्स ज्यावेळी 3 कन्सिडर कराल त्यावेळी वाय -3 आला, त्यामुळे तो जो पॉईंट मिळणार आहे तो 3 -3 मिळणार आहे. अगदी साधं इक्वेशन मुद्दाम घेतलेलं आहे सुरुवातीला. आपण तिसरी व्हॅल्यू मिळवूया. इफ एक्स इज इक्वल टू समजा निगेटिव्हमध्ये घेतली -4 घेतोय, देन एक व्हॅल्यू आपण कन्सिडर करायची आणि दुसरी शोधायची आहे. आपण आपलं इक्वेशन आहे एक्स प्लस वाय इज इक्वल टू 0. मग एक्सची व्हॅल्यू -4 आहे, त्यामध्ये वाय आपण ॲड जर केला तर किती येतो? 0 येतो म्हणून सांगितलं आहे. याचा अर्थ वायची व्हॅल्यू फाइंड आउट करताना -4 तिकडे गेला, 4 आला. म्हणजे ज्यावेळी तुम्ही एक्सची व्हॅल्यू -4 कन्सिडर केलात त्यावेळी वायची 4 मिळालेली आहे. म्हणजे हा जो पॉईंट होणार आहे तो -4 4 या पद्धतीनं हा पॉईंट होईल. बघा काय केलेलं आहे आपण, एकाची व्हॅल्यू कन्सिडर केली त्यावरून दुसऱ्याची मिळवली, पण जी कन्सिडर केलेली ती तिथंच लिहायची आहे. मग एक्सची व्हॅल्यू कन्सिडर केल्यामुळे वायची मिळाली, त्याच्यावरून हा पॉईंट मिळाला. अशा पद्धतीने हे साधे 3 पॉईंट मिळवले. या इक्वेशनमध्ये एक्स पण 1 होता, वायचा पण कोएफिशियंट 1 होता, म्हणून हे प्लेन इक्वेशन होतं. इथं थोडंसं लक्ष द्या. ज्यावेळी असं एखादं इक्वेशन असतं त्यावेळी शक्यतो तुम्ही कन्सिडर करत असताना जिथं कोएफिशियंट आहे त्याची व्हॅल्यू कन्सिडर करा. म्हणजे थोडंसं आधी विचार करूया. समजा इथं वायची व्हॅल्यू जर कन्सिडर केली तर ती वायची व्हॅल्यू पहिल्यांदा राईट हँड साईडला आपण शिफ्ट करावी लागेल. त्यानंतर एक्सची व्हॅल्यू काढत असताना ते 2 पुन्हा शिफ्ट करावं लागेल. मग ते इथं इंटू 2 आहे, त्यामुळे तिकडे गेल्यानंतर ते डिवाइड होईल. मग त्या संख्येला 2 न भाग जायला पाहिजे. त्यासाठी मग आपलं येणारं उत्तर हे जर इव्हन नंबर असेल तर ठीक, नसेल तर मग ते पॉईंटमध्ये उत्तर येईल. यामुळे सर्वात उत्तम बेटर वे काम करायचं. ज्यावेळी असं एखादं इक्वेशन असतं तिथं कोएफिशियंट असतात, त्यावेळी इथं आता एक्सला कोएफिशियंट 2 आहे, त्यामुळे इथं तुम्ही या एक्झाम्पलच्या बाबतीत एक्सचीच व्हॅल्यू कन्सिडर करा. आता समजा या इक्वेशनच्या बाबतीमध्ये मी एक्सची व्हॅल्यू कन्सिडर करतोय, म्हणजे आपल्याला इथं कोणताही पॉईंटमध्ये कोऑर्डिनेट्स मिळत नाहीत. सपोज इफ एक्स इज इक्वल टू 1, देन एक्सची व्हॅल्यू आपण 1 कन्सिडर करूया. आपलं इक्वेशन आहे 2x - y इज इक्वल टू 9. एक्सची व्हॅल्यू आपण 1 कन्सिडर केलेली आहे, दॅट इज मीन्स 2 × 1 - y इज इक्वल टू 9. 2 × 1 = 2 - y इज इक्वल टू 9. हे -y इथंच असू दे, +2 तिकडे गेला म्हणजे -2 होईल. म्हणजे -yची व्हॅल्यू 9 - 2 म्हणजे 7 होईल. -y 7 आहे म्हणजे yची व्हॅल्यू ही -7 असेल. कारण दोन्हीकडे मायनस साईननं आपण मल्टिप्लाय केलं असं कन्सिडर करू. मायनस साईननं मल्टिप्लाय करणं म्हणजेच -1नं मल्टिप्लाय केल्यासारखं आहे. म्हणजे ज्यावेळी तुम्ही एक्सची व्हॅल्यू इथं 1 कन्सिडर केलात त्यावेळी वायची व्हॅल्यू ही -7 आलेली आहे. म्हणजे तो पॉईंट जो झाला तो 1 - 7 झाला. जर इथं तुम्ही वायची व्हॅल्यू कन्सिडर केली असती तर काय करावं लागलं असतं पहा. तुम्हाला तो वाय प्रथम शिफ्ट करावा लागला असता, नंतर जो एक्सचा कोएफिशियंट 2 आहे तो सुद्धा शिफ्ट करावा लागला असता. त्यापेक्षा आपण काय केलेलं आहे की एक्सचीच व्हॅल्यू कन्सिडर केलेली आहे. जशी आत्ता 1 व्हॅल्यू कन्सिडर केली तशी अजून 2 व्हॅल्यू कन्सिडर करूया. पहा, सेकंड व्हॅल्यू कन्सिडर करतोय. इफ एक्स इज इक्वल टू सपोज इथं 2 कन्सिडर करतोय, देन जर आपण 2 कन्सिडर केली तर काय होईल पहा. 2x - y इज इक्वल टू 9. एक्सची व्हॅल्यू 2 कन्सिडर केलेली आहे, -y इज इक्वल टू 9. 2 × 2 = 4 - y इज इक्वल टू 9. हे 4 पलीकडे शिफ्ट जर केलं तर -y इज इक्वल टू काय येईल, 9 - 4 म्हणजेच 5 येणार. म्हणजे -y हे 5 आलं, म्हणजेच yची व्हॅल्यू जी येणार आहे ती -5 येणार आहे. म्हणजे ज्यावेळी x आपण 2 कन्सिडर केला त्यावेळी y हा -5 आला. म्हणजे तो जो पॉईंट येतो तो 2 - 5 या पद्धतीने आलेला आहे. सेम वे आपण थर्ड पॉईंट फाइंड करूया. इफ x इज इक्वल टू 3, देन इक्वेशन आपलं आहे 2x - y इज इक्वल टू 9. एक्सची व्हॅल्यू आपण 3 कन्सिडर केलेली आहे, ती जर ह्यामध्ये आपण लिहिली तर काय होईल पहा. 2 × 3 = 6 - y इज इक्वल टू 9 होईल. म्हणजेच -yची व्हॅल्यू काय येणार आहे, हे 9 + 6 राईट साईडला गेला -6 होईल. म्हणजेच -yची व्हॅल्यू आली 3. -1नं दोन्ही बाजूला मल्टिप्लाय केलं तर y इज इक्वल टू -3 येईल. म्हणजे एक्सची व्हॅल्यू 3 कन्सिडर केल्यामुळे वायची व्हॅल्यू -3 मिळाली. म्हणजेच आमचा जो पॉईंट झाला तो 3 - 3 झाला. या 2 इक्वेशनमध्ये काय होतं बघा. पहिलं जे इक्वेशन होतं ते दोघांचेही कोएफिशियंट 1 1 होतं, त्यामुळे कोणती व्हॅल्यू कन्सिडर करा काही प्रॉब्लेम नाही. पण या पद्धतीचं जर उदाहरण असेल तर जिथं कोएफिशियंट आहे
त्याची जर व्हॅल्यू टाकली तुम्ही तर ते सोयीचं जाईल. इथं वायची व्हॅल्यू जरी भरली तर ते सुटणार आहे. फक्त काय होईल की सॉल्व्ह करत असताना ते 2 तुम्हाला नंतर तिकडे पाठवल्यानंतर राईट हँड साईडला पाठवल्यानंतर त्या प्रत्येक संख्येला 2 भाग लावावा लागेल. 2 ठीक आहे, पण जर 3 असेल तर 3 भाग लावताना ती पॉईंटमध्ये उत्तर येत जातील. मग एखादा पूर्ण भाग जात असेल उत्तम आहे, परंतु भाग जात नसेल तर आपल्या अडचणी वाढतील. त्यामुळे बेटर वे जिथं कोइफिशियंट असतो तो कन्सिडर करायचा. दोन्ही ठिकाणी जर कोइफिशियंट असतील तर काय करायचं ते आपण नेक्स्ट उदाहरणामध्ये पाहणार आहोत. तर अशा पद्धतीनं सगळ्यात प्रथम आपण तो ग्राफ काढण्यासाठी आपण ते पॉईंट शोधून घ्यायचे. ओके, तर आता आपण जे पॉईंट मिळवलेले आहेत ते मी ग्राफ पेपरवर इथं साईडला घेतलेले आहेत. हे जर पहिलं आपलं इक्वेशन होतं x + y = 0 आणि सेकंड इक्वेशन जे होतं ते 2x - y = 9. हे जी दोन्ही इक्वेशन्स आपण इथं घेतलेले आहेत त्यांचे पॉईंट पण इथं आपण घेतलेले आहेत. आता या पॉईंटच्या आधारे हे पॉईंट प्रथम तर इथं प्लॉट करूया. आता मी ऑलरेडी इथं ग्राफ पेपर घेऊन त्याच्यावर ॲक्सिस वगैरे लिहिलेले आहेत. तुम्ही नेमकं काय करायचं आहे पहा. हॉरिझॉन्टल ॲक्सिस x ॲक्सिस, व्हर्टिकल y ॲक्सिस, इकडं पॉझिटिव्ह कोऑर्डिनेट्स, इकडं निगेटिव्ह असतील लेफ्ट साईडला. अप्पर साईडला इथं अबाव लाईनच्या जी हॉरिझॉन्टल लाईन आहे त्याच्या अबाव आपण पॉझिटिव्ह घेणार, इकडे निगेटिव्ह घेणार. म्हणजेच हे पॉझिटिव्ह x ॲक्सिस, निगेटिव्ह x ॲक्सिस, पॉझिटिव्ह y ॲक्सिस, निगेटिव्ह y ॲक्सिस. आपण दोन्ही ॲक्सिसवर हे स्केल घेतोय म्हणून इथं स्केल ऑन बोथ ॲक्सिस 1 सेंटीमीटर = 1 युनिट असं आपण लिहायचं आहे. इथं मी फक्त सेंटीमीटरच्या लाईन्स दाखवलेल्या आहेत. तुम्ही जेव्हा ॲक्च्युअलमध्ये ग्राफ प्लॉट कराल त्यावेळी त्याच्यामध्ये मिलीमीटरच्या पण लाईन्स असतील. आपण इथले पॉईंट जे सगळे ते पूर्ण अंक असे आहेत, इंटिजर्स आहेत, त्यामुळे आपल्याला इथं हा ग्राफ प्लॉट करणं सोपं जाणार आहे. पॉईंटमध्ये आलं तर तुम्ही तुमच्या ग्राफ पेपरवर तसं करू शकता. समजा एखादं तसं उदाहरण आलं तर पुढे पाहूया. आता सगळ्यात महत्त्वाचे पॉईंट प्लॉट करता आले पाहिजेत. आपण पहिल्या इक्वेशनचा विचार केला तर जो पहिला पॉईंट येतोय तो म्हणजे 2 - 2 याचा अर्थ x चा 2 म्हणजे पहिला हॉरिझॉन्टलचा पकडायचा आणि -2 म्हणजे y चा 2. म्हणजे हा जो पॉईंट येतोय जो मी इथं थोडासा त्याला इथं इंडिकेट करतो का साईडनं सर्कल बनवतोय. म्हणजे x ॲक्सिसचा 2, y ॲक्सिसचा -2 म्हणजेच हा 2 - 2 हा फर्स्ट पॉईंट झाला. म्हणजे आता आपण हा पॉईंट प्लॉट केला. सेम वे सेकंड पॉईंट आहे तो म्हणजे 3 - 3, x चा 3 आणि y चा -3 म्हणजे हा पॉईंट इथं येईल. म्हणजे हा आला 3 - 3. जो थर्ड पॉईंट आहे तो म्हणजे -4 -4 हा x आहे म्हणजे हा इथला आणि y ॲक्सिसचा 4 म्हणजे हा इथं वरती पॉईंट जातोय बघा सेकंड क्वाड्रंटमध्ये. म्हणजे हा -4 अशा पद्धतीने हे 3 पॉईंट प्लॉट केलेत. आता हे जे 3 पॉईंट आपण प्लॉट केलेले आहेत ह्या तिन्ही पॉईंटमधून जाणारी एक लाईन आपण जर ड्रॉ करण्याचा प्रयत्न केला. समजा ह्या तिन्ही पॉईंटमधून जाणारी एखादी लाईन अशी आपण ड्रॉ केली तर काय होईल पहा. आता इथं थोडीशी तिरकी गेलेली आहे, तुम्ही तिथं स्ट्रेट लाईन ओढू शकता. म्हणजे आत्ता आपला हा जो ग्राफ आहे तो या इक्वेशनचा झाला. या ग्राफला आपण नाव लिहायचं आहे म्हणजे दोन्ही बाजूला ॲरो दाखवायचे. शिवाय हा जो ग्राफ आहे तो कोणत्या इक्वेशनचा ग्राफ आहे तर x + y = 0 या इक्वेशनचा हा ग्राफ आहे. सेम वे दुसरा ग्राफ आहे आपण इथं प्लॉट करायचा आहे. त्यातला पहिला पॉईंट आहे जो कोऑर्डिनेट आहे तो 1 - 7, x चा 1, y चा -7 इथं -6 पर्यंत आहे. -7 इथं येईल म्हणजे आपला हा पॉईंट येतो तो 1 - 7 येतो. सेकंड पॉईंट येतोय तो म्हणजे 2 - 5, x कोऑर्डिनेट 2, y कोऑर्डिनेट -5 म्हणजे तो इथं येईल. म्हणजे 2 - 5 हा पॉईंट आला. जो थर्ड कोऑर्डिनेट येतो तो म्हणजे 3 - 3, x चा 3, y चा -3 जो ऑलरेडी आपण ऑलरेडी घेतलेला होता त्यामुळे तोच पॉईंट आला. म्हणजे हा एक पॉईंट आणि हे 2 पॉईंट वापरायचे आहेत. म्हणजे पुन्हा इथला जर आपण ग्राफ काढायला गेलो तर काय होईल पहा. आपण या पॉईंटमधून ग्राफ काढत असताना जर लाईन काढायची ठरवली तर ती लाईन अशी जाते पहा जी ह्या तिन्ही पॉईंटमधून जाईल. म्हणजे हा जो आता सेकंड ग्राफ आपण काढलेला आहे ही जी लाईन काढलेली आहे जी लाईन आहे 2x - y = 9. आपल्या ग्राफ पेपरमध्ये जागा शक्य तितकी आहे तेवढी ही लाईन एक्सटेंड करा. हे दोन्ही ग्राफ या पॉईंटमध्ये इंटरसेक्ट होत आहेत जो पॉईंट 3 - 3 आहे. याचा अर्थ 3 - 3 हा जो पॉईंट आहे तो दोन्ही लाईनवर आहे. म्हणजे दोन्ही लाईनच्या व्हॅल्यू म्हणजे x आणि y च्या व्हॅल्यू x = 3 आणि y = -3 ह्या व्हॅल्यू जर दोन्ही इक्वेशनमध्ये टाकल्या तर त्यांना ते सॅटिस्फाय करणार आहे. म्हणून आपण असं म्हणू शकतोय की या इक्वेशनचं जे सोल्युशन असणार आहे सोल्युशन म्हणजेच एक्स वायची व्हॅल्यू जी असणार आहे तो म्हणजे या दोन लाईनचं पॉईंट ऑफ इंटरसेक्शन दॅट इज मीन्स 3 - 3 अँड दिस इज द सोल्युशन ऑफ दिस इक्वेशन बाय ग्राफिकल मेथड.
प्रथमतः आपण काय केलं तर पहा की ह्या दोन्ही इक्वेशनचे टेबल बनवून घेतले ज्यामध्ये आपण पॉईंट मिळवले. याच पॉईंटच्या आधारे आपण यांचा ग्राफ प्लॉट केला. हे तिन्ही पॉईंटमधून एकच लाईन जायला पाहिजे, तिन्ही पॉईंटमधून एकच लाईन जायलाच हवी. आता इथं आपला जो पॉईंट ऑफ इंटरसेक्शन आहे तो ऑलरेडी पॉईंट आलेला होता, तो कॉमन येईल पण नाही येईल पण. समजा इथं आला नसता, हा पॉईंट वेगळाच असता तर इथं पॉईंट ऑफ इंटरसेक्शन आपण लिहिलं असतं 3 - 3 आणि जो पॉईंट ऑफ इंटरसेक्शन आहे तेच या दोन सायमल्टेनियस इक्वेशनचं सोल्युशन असतं. अशाच पद्धतीचं अजून एक उदाहरण पाहूया. हे जे सेकंड एक्झाम्पल आहे यामध्ये इक्वेशन्स आहेत 2x - 3y = 4, 3y - x = 4. ही इक्वेशन थोडीशी मिक्स मुद्दाम घेतलेली आहेत. ॲट फर्स्ट ती लिहून घेऊया. फर्स्ट इक्वेशन जे आपलं आहे ते 2x - 3y = 4. सेकंड इक्वेशन 3y - x = 4. आपल्याला ही इक्वेशन स्टँडर्ड फॉर्ममध्ये मांडायलाच पाहिजे तसं नाही आहे, मांडलीत तरी पण चालतात. म्हणजे ॲट फर्स्ट ax + by = c वगैरे या फॉर्मॅटमध्ये आहे त्या पद्धतीमध्ये मांडलं तरी आपल्याला त्रास होत नाही. फक्त काळजी एकच घ्यायची आहे, मगाशी जे उदाहरण आपण पाहिलं त्यामध्ये काय बोललो की ज्याचे कोएफिशियंट आहेत तिथल्या व्हेरिएबलची व्हॅल्यू आपण कन्सिडर करूया. पण इथं पाहिलं फर्स्ट इक्वेशनमध्ये तर एक्सला पण कोएफिशियंट आहे आणि वायला पण कोएफिशियंट आहे. अशावेळी मग जिथं 2 असेल तर तो तसाच ठेवूया, कारण नंतर 2 भाग लावणं सोपं जात आहे. जरी पॉईंटमध्ये आला तर 0.5 मध्ये उत्तर येईल. मग म्हणून आपण इथं अशा उदाहरणामध्ये वायची व्हॅल्यू कन्सिडर करायची. त्यांनी देताना इथं एक्स पहिला वाय नंतर दिला, इथं वाय पहिला एक्स नंतर दिलाय, परंतु आपण लिहित असताना टेबलमध्ये नेहमी पहिला एक्सची व्हॅल्यू त्यानंतर वायची एकत्रित देताना एक्स वाय यांच्या व्हॅल्यू येणार. नेहमी पहिला एक्स नंतर वाय एकत्रित लिहित असताना एक्स वाय यांची व्हॅल्यू येणार. आता पहिलं इक्वेशन सोडवत असताना आपण व्हॅल्यू वायची कन्सिडर करायचं असं म्हटलं. इफ वाय = आता इथंही करत असताना जर तुम्हाला पॉईंट नकोच असेल तर एक बारीक विचार करून बघायचा किंवा रफ करून बघायचं. समजा मी इथं वायची व्हॅल्यू 1 कन्सिडर केली तर काय होईल, इथं 3 1 -3 होईल. तो -3 इकडे गेल्यानंतर +3 होईल, जेणेकरून 4 + 3 म्हणजे 7 येणार. आणि हा 2 नंतर ज्यावेळी आपण शिफ्ट करणार तो 7/2 म्हणजे तो इंटिजर येणार नाही, फ्रॅक्शन येणार. म्हणजे 1 कन्सिडर करून चालत नाही, याचा अर्थ इथं ऑड नंबर घेऊन चालत नाही, इव्हन नंबर घ्यायचे. म्हणून आपण इथं वायची व्हॅल्यू एक्स कन्सिडर करायच्या ऐवजी आपण 2 कन्सिडर करूया. यानं नक्कीच तो जो फ्रॅक्शन येणार होता तो कॅन्सल होईल. हे असं डायरेक्ट लक्षात येत नसेल तोंडी तर तुम्ही रफ करून बघायचं. थोडीशी चूक झाली म्हणजे फ्रॅक्शन यायला लागला तर आपण कॅन्सल करायचं, म्हणजे 1 कन्सिडर करायच्या ऐवजी 2 कन्सिडर करायचं. तर y = 2 कन्सिडर केल्यामुळे काय होईल पहा. इफ y = 2 देन इक्वेशन आपलं असं आहे 2x - 3y = 4, म्हणजेच 2x - 3 × 2 = 4. दॅट इज मीन्स 2x - 6 = 4. -6 पलीकडे शिफ्ट जर केला राईट साईडला तर 4 + 6 म्हणजे 10 होईल आणि तो 2 मल्टिप्लाय आहे तो पलीकडे गेल्यानंतर 10/2 होईल, म्हणजे एक्सची व्हॅल्यू 5 होईल. म्हणजे इथं आता पहा वायची व्हॅल्यू 2 कन्सिडर केलेली आहे, घाईमध्ये वरती लिहायची नाही. आपण वायची 2 कन्सिडर केली त्यामुळे एक्सची आपल्याला 5 मिळाली. म्हणजे हा जो पॉईंट झाला तो 5 झाला. जर तुम्हाला एकदा वायची व्हॅल्यू इव्हन घेऊन जर व्यवस्थित उत्तर मिळत असेल तर वायची व्हॅल्यू इव्हनच घ्या. 0 घेतलात तरी चालेल. समजा वायची व्हॅल्यू आपण 0 कन्सिडर केली. सेकंड पार्ट घेतोय. इफ वाय = 0 देन, तर वायची व्हॅल्यू जर 0 घेतली तर काय होईल पहा. इक्वेशन आपलं 2x - 3y मीन्स 3 × 0 = 4. -3 × 0 म्हणजेच तो कॅन्सल होईल, म्हणजे 2x = 4 येणार. म्हणजेच एक्सची व्हॅल्यू आपल्याला 4/2 म्हणजे 2 येईल. म्हणजे y 0 कन्सिडर केल्यामुळे x आम्हाला 2 मिळाला, म्हणजेच हा जो पॉईंट झाला तो 2 0 मिळालेला आहे. याच पद्धतीने आपण जर तिसरा पॉईंट एखादा मिळवला पहा, तिसरा पॉईंट मिळवत असताना आपण इव्हन नंबरच कन्सिडर करणार आहोत. सपोज इफ x = 2 च्या ऐवजी आता इथं -2 कन्सिडर करूया. 4 कन्सिडर केला तरी चालेल. -2 कन्सिडर केल्यानंतर इक्वेशन कसं आहे आपलं पहा. 2x - 3y = 4. 2x × -3 × y ची व्हॅल्यू -2 कन्सिडर केलेली आहे = 4 होईल. -2 × -3 म्हणजेच हे -+6 होईल = 4 आहे. 2x पण आहेच, म्हणजेच 2x व्हॅल्यू फाइंड आउट करत असताना 4 - 6 होईल, म्हणजेच तो -2 आपल्याला आन्सर मिळेल. हा +6 इकडे शिफ्ट झाला, -6 झाला, म्हणजे एक्सची व्हॅल्यू काढत असताना -2/2 म्हणजे -1 आहे. मी तर थोडीशी 1-2 स्टेप ड्रॉप केलेले आहे, तुम्ही सविस्तर ती लिहू शकता.
म्हणजेच आपण काय केलं पहा, वायची व्हॅल्यू, सॉरी इथं एक्स लिहिलेलं आहे, वायची व्हॅल्यू जेव्हा -2 कन्सिडर केली त्यावेळी एक्सची व्हॅल्यू -1 आली. जे वायची व्हॅल्यू -2 कन्सिडर केल्यामुळे एक्सची -1 आली, म्हणजेच तो पॉईंट -1 -2 या पद्धतीने आलेला आहे. आता जसं आपण फर्स्ट इक्वेशनचे 3 पॉईंट मिळवले तसंच आपण सेकंड इक्वेशनचे 3 पॉईंट मिळवूया. इथं मात्र लक्षात घ्या की एक्सला कोइफिशियंट नाहीच आहे, म्हणजे आपण वायची व्हॅल्यू कन्सिडर करूया जेणेकरून एक्स सहजतेने मिळेल. म्हणून आपण तिथं काय करतोय, सपोज फर्स्ट, आता एक्सला इथं कोइफिशियंट काहीच नाही आहे, त्यामुळे तुम्ही वायची कोणतीही किंमत कन्सिडर करू शकता. इफ y इज इक्वल टू सपोज 1, देन वायची व्हॅल्यू जर 1 कन्सिडर केली तर इक्वेशन आपलं असं आहे 3y - x इज इक्वल टू 4, दॅट इज मीन्स 3 × 1 - x इज इक्वल टू 4, 3 × 1 = 3 - x इज इक्वल टू 4, -x तसाच राहू दे, +3 तिकडे गेला -3 होईल, म्हणजे 4 - 3 हा 1 येणार. मायनस जर आपण शिफ्ट केला तर एक्सची व्हॅल्यू -1 मिळेल. जे वाय कन्सिडर केला 1 त्यावेळी एक्स मिळाला -1. आमचा जो पॉईंट आला तो -1 1 असा हा पॉईंट आलेला आहे. सेम वे आपण एखादी दुसरी व्हॅल्यू कन्सिडर करूया. इफ y इज इक्वल टू 2, जर वायची आपण व्हॅल्यू 2 घेतली तर काय होईल पहा. इक्वेशन आपलं काय आहे, 3y - x इज इक्वल टू 4. वायची व्हॅल्यू 2 जर यामध्ये ठेवली तर 3 × 2 - x इज इक्वल टू 4, 3 × 2 = 6 -x इज इक्वल टू 4, म्हणजेच -xची व्हॅल्यू फर्स्ट मिळेल, +6 राईट साईडला गेला -6 झाला, म्हणजेच 4 - 6 हे आन्सर -2 येईल. इथं -x आहे, दोन्हीकडला मायनस जर कॅन्सल झाला तर एक्सची व्हॅल्यू आपल्याला 2 मिळेल. वायची व्हॅल्यू 2 कन्सिडर केल्यामुळे एक्सची सुद्धा 2 मिळालेली आहे, म्हणजे आमचा जो पॉईंट असेल तो 2 2 असेल. जसं आपण वायची व्हॅल्यू एकदा 1 कन्सिडर केली, एकदा 2 कन्सिडर केली, तशी तुम्ही एखादी निगेटिव्हमध्ये सुद्धा कन्सिडर करू शकता, किंवा हे अशी पॉझिटिव्हमध्ये जर कन्सिडर करायची असेल तर म्हणू आपण इफ y इज इक्वल टू 3, देन त्यानंतर काय होईल पहा. इक्वेशन पुन्हा लिहितोय 3y - x इज इक्वल टू 4, दॅट इज मीन्स 3 × वायची व्हॅल्यू आपण 3 कन्सिडर केलेली आहे, -x इज इक्वल टू 4, 3 × 3 = 9 -x इज इक्वल टू 4, -x तसाच राहू दे, +9 राईट साईडला गेल्यानंतर -9 होईल, 4 - 9 म्हणजे -5 होईल, -x इज इक्वल टू -5, देन फॉर x इज इक्वल टू 5. म्हणजे आपण वायची व्हॅल्यू 3 ज्यावेळी कन्सिडर केली त्यावेळी एक्सची व्हॅल्यू 5 मिळाली, म्हणजे आमचा जो पॉईंट होतो तो म्हणजे 5 3 होतं. म्हणजे या पद्धतीनं तुम्हाला एखादं इक्वेशन दिल्यानंतर त्याचे पॉईंट फाइंड आउट करता आले पाहिजेत. ते पॉईंट किमान 3 फाइंड आउट करायचे आहेत, ज्यादा केले तरी चालतात. आता हे दोन इक्वेशनचे जे पॉईंट्स आहेत ते आपण इथे घेतलेले आहेत. 2x - 3y = 4 हा ग्राफ प्लॉट करण्यासाठी हे 3 पॉईंट काढू. म्हणजे पहिल्यांदा हे 3 पॉईंट प्लॉट करून ग्राफ आपण त्याचा बनवू. तसंच 3y - x = 4 यासाठी हे 3 पॉईंट प्लॉट करून त्या आधारे त्याचा ग्राफ काढू. पहिल्या या इक्वेशनकडे पाहू. पहिला पॉईंट आहे तो म्हणजे 5 - 2. 5 म्हणजे x ॲक्सिसचा 5 हा, yचा -2 म्हणजे आमचा 2चा आहे. 5 2 म्हणजे xचा 5 आणि yचा 2 कोऑर्डिनेट जो आहे तो हा पॉईंट येणार आहे 5 2. हा फर्स्ट पॉईंट झाला. सेकंड पॉईंट आहे तो म्हणजे 2 0. एक्सचा 2 वायचा 0 म्हणजेच तो एक्स ॲक्सिसवर आहे. जेव्हा वाय कोऑर्डिनेट 0 असतो तेव्हा तो एक्स ॲक्सिसवरचा पॉईंट झाला, म्हणजे 2 0 हा एक पॉईंट झाला. आणि थर्ड पॉईंट आहे -1 - 2. एक्स ॲक्सिसचा -1, वायचा -2 म्हणजे हा पॉईंट येतो, जो पॉईंट येतोय -1 - 2. आणि आता या 3 पॉईंटमधून जाणारी जी लाईन असेल ती लाईन म्हणजे या इक्वेशनचा ग्राफ असेल. समजा या 3 पॉईंटमधून जाणारी आपण लाईन काढायची ठरवली तर ती लाईन अशी जाते का पहा. म्हणजे ही लाईन समजा अशी जाईल, मी थोडीशी एक्सटेंड करतोय. ओके, तर आत्ता आपण ही जी लाईन काढलेली आहे ती म्हणजेच पहिल्या इक्वेशनचा ग्राफ झाला. जे पहिलं इक्वेशन आहे आमचं 2x - 3y = 4. मी तर आत्ता उदाहरण सोडवत असताना व्हर्टिकल किंवा हॉरिझॉन्टल ॲक्सिसवर दोन्ही पॉझिटिव्ह शिवाय निगेटिव्ह ॲक्सिसवर एक 6 युनिट्स घेतलेले आहेत. तुम्ही किमान 10 घ्या, जेणेकरून उदाहरण सोडवत असताना सोपं जाईल. आत्ता आपण फक्त पहिल्या जे इक्वेशन आहे त्याचा ग्राफ तयार केलेला आहे. सेम वे सेकंडचे जे 3 पॉईंट आहेत ते प्लॉट करून त्याचा ग्राफ काढूया. पहिला पॉईंट आहे -1 1. एक्स ॲक्सिसचा -1, वायचा 1,
म्हणजे तो पॉईंट असा येईल हा -1 1. सेकंड पॉईंट आहे तो 2 2. एक्स ॲक्सिसचा 2 वाय ॲक्सिसचा 2 म्हणजे हा असा पॉईंट येईल 2 2. आणि थर्ड पॉईंट जो येतो तो म्हणजे 5 3. एक्स ॲक्सिसचा 5 आणि वाय ॲक्सिसचा 3 म्हणजे आमचा पॉईंट तो इथं येईल जो पॉईंट येतोय 5 3. आता या 3 पॉईंटमधून जाणारी जर आपण लाईन काढली तर तो त्याचा ग्राफ असेल, म्हणजे त्या सेकंड इक्वेशनचा ग्राफ असेल. पहा तो ती लाईन जर आपण ड्रॉ करायची ठरवली तर ती कशी जाईल पहा. समजा ती इथून जाईल असं इमॅजिन करून चालतो मी. ओके, सॉरी, हाच पॉईंट फक्त मी कन्सिडर करतो. या 3 पॉईंटमधून जाणारी जी लाईन आहे ती अशी तर पुढे जाते. इथं माझा ग्राफ पेपर इथं थोडासा अपुरा पडतोय. तुम्ही तो व्यवस्थित एक्सटेंड करा त्या पद्धतीनं. मी पुढं आणि पाठीमागं लाईन वाढवतोय. तर अशा पद्धतीनं ही लाईन एक्सटेंड करावी लागेल. म्हणजेच हा ग्राफ येत असताना कसा आला बघा. हा जो ग्राफ आहे तो हा सेकंड इक्वेशनचा ग्राफ आहे, ज्या ग्राफचं नेमिंग आहे 3y - x = 4. आता हे जे दोन्ही ग्राफ आहेत ते इथं इंटरसेक्ट झालेले आहेत. माझा ग्राफ पेपर इथं संपलेला आहे, परंतु तुम्हाला इथं हे नक्कीच जाणवेल. हा 6 पॉईंट आहे म्हणजे हा 7 असेल, इथं हा 8 पॉईंट असेल, साहजिकच हा 4 असेल. त्यामुळे हा जो पॉईंट येणार आहे तो 8 4 या पद्धतीने येईल. म्हणजेच या ग्राफचं जे सोल्युशन येणार आहे तो पॉईंट ऑफ इंटरसेक्शन म्हणजेच एक्स आणि वायचे जे कोऑर्डिनेट आले आहेत म्हणजेच ते जे कोऑर्डिनेट्स 8 4 आहेत हे या ग्राफचं सोल्युशन आहे असं असणार आहे. थोडासा ग्राफ इथं अपुरा पडला, तुम्ही व्यवस्थित इथं ग्राफ तयार करा. काय केलं पहा. ॲट फर्स्ट आपण या इक्वेशनसाठी 3 पॉईंट प्लॉट करून घेतले, त्यातून एक लाईन ड्रॉ केली. सेकंड इक्वेशनचे 3 पॉईंट घेतले, त्यातून एक लाईन ड्रॉ केली. आणि ह्या दोघांचं इंटरसेक्शन जिथं होतं तो म्हणजेच आपलं या इक्वेशनचं म्हणजे या दोन्ही इक्वेशनचं सोल्युशन असेल. हे सगळं करत असताना ज्या बेसिक गोष्टी आहेत ती मी रिपीट केलेले नाही आहेत, पण त्या लक्षात ठेवायच्या. आपण व्हर्टिकल ॲक्सिस वाय ॲक्सिस, हॉरिझॉन्टल एक्स ॲक्सिस, इकडं पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिस, इकडं निगेटिव्ह, वरती पॉझिटिव्ह इकडं खाली निगेटिव्ह आहे. वरती इथं स्केल लिहायचं आहे बोथ ॲक्सिसवर 1 सेंटीमीटर = 1 युनिट. आणि त्यानंतर हे ग्राफ काढून झाल्यानंतर तिथं लाईनची नावं लिहायची आहेत, जसं की 2x - 3y = 4 हे याचं इक्वेशन झालं. तसंच याचं इक्वेशन लिहिलेलं आहे. आणि जिथं पॉईंट ऑफ इंटरसेक्शन होतं तो लिहून त्यावर आधारित आपण सोल्युशन लिहायचं आहे. तर अशा प्रकारे ग्राफिकली सायमल्टेनियस इक्वेशन्स कशी सॉल्व्ह केली जातात हे आपण पाहिलेलं आहे. या व्यतिरिक्त अजून काही वेगळी उदाहरणं असतील तर ती जी प्रॉब्लेम सेटमध्ये असतील तर त्या व्हिडिओमध्ये आपण ती कव्हर करणार आहोत. यानंतर जी आपल्याला मेथड शिकायची आहे ती म्हणजे क्रॅमर्स रूलच्या आधारे सायमल्टेनियस इक्वेशन्स कशी सोडवायची त्याचा विचार आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करूया. हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या मित्रांना नातेवाईकांना शेअर करा. 10वीच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत हे व्हिडिओज जाऊ द्यात. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा जेणेकरून अपलोड केलेले प्रत्येक व्हिडिओज तुमच्या मोबाईलमध्ये लवकरात लवकर तुम्हाला समजतील. हे व्हिडिओ पाहता त्याबद्दल थँक्यू.